तो मस्तपैकी. आणि आता शेवया काढून घेतो. पोळे करतात ना, ह्याच्यात सोडायचे. म्हणजे थोडे थोडे करून घेऊया. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, सर्वप्रथम आज आपले 9,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि आज आम्ही एक व्हिडिओ बनवतो, तो म्हणजे शिरवाळे बनवतो. आणि त्या शिरवाळ्याचा आज एक व्हिडिओ बनवूया. आपले 9,000 सबस्क्रायबर झाले. तर चला, कसे बनवतात शिरवाळे आणि रस ते तुमका दाखवूया. चला तर तयारी करतात सृष्टी आणि चला बघूया. आता चुलीवर बनवता. आमची चूल बाहेर आहे आणि पाणी वाटतं. पाणी किती गरम हे करूसाठी पाणी पूर्ण गरम हो गया. अच्छा, तर आता पाणी ठेवलं चुलीवर. आम्ही चूल सध्या बाहेर केलं, अजूनही छप्पर केलं नाही करूचा. तर इकडे आम्ही ते पाणी ठेवलं उकळत, कारण गॅसवर परवडणार नाही. होय ना, लवकर सरता म्हणता या गॅस. मित्रांनो, एका बाजू ही सृष्टी रस करूची तयारी करता. त्याच्यासाठी काय काय घेतलं? जिरा किती आता? 2 चमचे. 2 चमचे मोठे. गुळ अर्धा किलो. आणि हे 2 नारळ ना. 2 नारळ जसं वया तसं. आता तुमका एका नारळाचं करूचं असत तर एका नारळाचं कमी होता. आता आपण माणसा जास्त असावं म्हणून तो 2 नारळाचा ना. म्हणजे 2 नारळाचं ह्या खोबऱ्यात एक साधारण अर्धा किलो गुळ आणि जिरा. आता खोबरा किसून घेत असतो ना. इकडे घेतात पीठ. ह्या पीठ कसं लागेल? तांदळाचा. गावठी तांदळाचा ना. गावठी तांदळाचा पीठ आहे बघ. गावठी तांदळाचे बरे जातात. हे आता चाळून घेतं ना. आता साधारण किती किलो आहे या पीठ? आपला आता किती 8 माणसं असतं ना. 2 किलो पीठ. 8 माणसांका साधारण 8 माणसं असतं. त्याच्यासाठी या 2 किलोचा पीठ घेतलं ना. आणि हे 2 नारळाचा खोबरा, 1.5 ते 2 नारळाचा. आता हे किसून घेतात. आणि मग पीठ आता नाही मळूचा ना. म्हणजे पाणी जर आपण गरम करत ठेवलं होतं, तापला की नंतर पीठ भागवायचा ना. ओके, हे सगळी तयारी करून घेऊन देत. खोबरा किसून, गुळ पण कापून घेतला ना बारीक. आणि ते हे जिरा पाट्यावर वाटून घेतला ना. ओके, चल या बारीक करून घेतल्या ना आपण गुळ आणि खोबरा. आणि आता जिरा पाट्यावर वाटतलं ना. आणि आता हे पीठ भागावचा. आणि हळद घालता ना खरा. ओके, नंतर घालायची ना ती, म्हणजे वाटपात. ओके, ह्या गरम पाणीच घालायचा ना. उसाळल्याशिवाय घालता नाही. तर आता हे पीठ भागवून घेता हे बघा. आणि त्याचेच गोळे करून त्याच्यात सोडायचे ना. त्याच्यात सोडायचे ताबडतोब सोडायचे. आणि उकाळ विलो काय ते काढायचे. आणि मग हे शेवग्यात घालायचे. ते आता सृष्टी मिक्सर लावून घेता रस बनवण्यासाठी ना. हे अशा प्रकारे पीठ भागवून घ्यायचं. गोळे करतात ना. ह्याच्यात सोडायचे.
म्हणजे थोडे थोडे करून घेऊया. हा बाकीचा पीठ आता परत पुन्हा एकदा असंच पाणी तापटून करू काय ना. ह्याच्यातच ठेवतो बाबा, हे तूप लहान असल्यामुळे ना हां 2 वेळा. अच्छा. सृष्टीत रस तयार केला ना बघा, म्हणजे वाटाप लावून घेतला आणि ते चाळणीत आता गाळायचं ना पाणी घालून. चाळणीत पाणी घालून आता गाळायचं. पण मिक्सरात लावून घेतो म्हणजे थोडा पाणी घातलं ना म्हणजे पटकन विरघळतं मग. हा ते मिक्सरात लावलं. अच्छा हे रसात डायरेक्ट टाकायचं, नाही तर काय काय जण ते गुळ हे करीत राहतात ना, आता खडे मोडणार नाही मग. बघा असं गुळाचं पाणी होतं ना, ह्या कडक गुळ ना, त्यामुळे लागणार नाही राहू मिक्सर खाली खडे राहू दे. माहिती होत ना त्याच्यात अजून वाटतं लागलं ना आता असं, तर त्याच्यात ओतायचं. आणि ह्याच्यात अजून पाणी होतं हो थोडासा वतायचा, आपल्याला जसं रस होय ना, जाड होय पातळ होय तसं. आणि हे जिराचा पावडर टाकायची वर, नंतर टाकायचे ना जिऱ्याची त्याच्यात पावडर. वाटलं तरी येतं, आपण जरा वाटून टाकली तर हा चांगली होत. ह्याच्यात वाटायचे नाही ना, वाटतात पण जरा बारीक वाटणार नाही ना. हा गोळे करून झाले ना, हो आणि आता झाकण ठेवायचा. असं म्हणजे होतं येऊ काय पाणी उसळा काय. हा बाहेर येऊ काय असं व्हायचं. हा का मग परत ते हे करून घ्यायचे. मस्त पैकी. आणि आता शेवया काढून घेतात. सृष्टी काढताला बघूया आता एका दाबताला. बघतोय हा बघतोय जोरात. हा मस्त आहे, भारी आहे ना, मस्तच इथे. तसं ना पाय, हा तसं काढू पाय. सृष्टी शिकला हा काढू. अशी किती बारीक येतात बघ. आमचं शेवकच भारी आहे ना, एक वर्षापूर्वीचा होतो. दोन चार काढून घ्यायचे आणि पप्या नाही श्रेयश काढताय. आपल्याला ताकद होई म्हणून जेव काय, नुसते चिंगड्या खाऊन नाही. चल जोरात दाबा, जोर लाव. थांब देत नुसतं असं खाली डोपत सांग. काय मला ताकदच नाही का. पटापट येऊ काय. रस तयार झाला आणि हा काय घालतात, जिरा वाटून घेतला असता ना, पाट्यावर वाटून घेतलं. चालतं की त्यामध्ये जरा हे चोतो असता ना. अच्छा चोतो घातलं तर काय होता, चरचरीत लागतो. अच्छा म्हणून तर हे पण घेतलं पाट्यावर वाट. त्याच्यावर पाणी घाल ना मग, आणि जायत मस्त पैकी. हां ओके. तर आपलं रस रेडी झालो. आता मीठ टाकतो आणि मीठ चवीनुसार ना, चवीनुसार मीठ टाकायचं. किती टोप, हो 1 चमचो. ओके तर आपण रस रेडी झालो आणि आपले शेवये पण रेडी झाले बघा.
समोर ठेवूया असं काय ताटात. नको काढू. 2-3 4 काढा. वरती खेळते ना. हे तू आधी बघ झाला काय दाखव बस बस नको काढ हातानच घातला. हो पाण्यात हात होता काय ठेवलं बाय हातानेच घालू का बाय. आता ते गाड्यान दा घे धर खाली धर. पुढे धर ताटली. आता ठेवतो रे खेच्या. सुटले हाडू का होता का आणलं होता पाटल्याला होता बोलते ठेवले आणि कट करू. हातून घाल. पुढे वर. झालं तर अगो तू अशी मागे पुढे करीत राहायची. घे चल. अशी तुक लावायची नाही. शिकतो कधी अशी पुढे नेलं काय मागे आणायची असा. घालू. हा थांबा थांबा. असं तसा पुढे परत आण मागे. तरी मोठंच झालं. गोळ मग कट्टा मोठं होता. ह्या उचल झालो पप्पा मित्रांनो आपले शिरवाळे तयार झाले आणि आपल्याकडे येलेत मालवणी लाईट टक्की कांबळी आणि या त्यांच्या मिसेस म्हणजे लक्ष्मीनारायणाचा जोडा आणि हा आजीराज. तर कसे झाले. एक नंबर. नक्की ना. खाल्लं तरी गेले तोंडात. दोन वेळा खाल्ला. चांगले झालेत ना. वहिनी कसे झाले. काय चांगले झाले. हा आता एक दिवस नाचण्याचे करूया. बरोबर. आजीराज चांगले आहेत. हा नक्की. चांगले खाल्लंच ना. अरे देवा. चला आता मी बसतोय खाऊ. मित्रांनो आमचे शेवये बनवून खाऊन पण झाले आणि लक्की वगैरे पण आता घरी गेले. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.